केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। राज्य निवडणूक अधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांच्या वतीनं आयोजित लोकशाही गप्पा, लोकशाही जीवन प्रणाली आणि शिक्षण हा परिसंवाद भोसले नॉलेज सिटी इथं मोठ्या उत्साहात पार पडला। या प्रसंगी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, संस्थेचे अध्यक्ष अच्युत सावंत भोसले उपस्थित होते। निवडणूक विभागाच्या वतीनं जिल्ह्यात प्रथमच अशा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। लोकशाहीविषयी नवमतदारांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, मतदानाच्या अधिकाराचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटावं यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केली, भित्तीपत्रक आणि रांगोळी स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती। सापशिडी आणि ल्युडो सोबतच आकर्षक असे सेल्फी पॉइंट्सही तयार करण्यात आले होते। मान्यवरांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांसोबत फोटोशूट केलं। मुख्य परिसंवादात मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे, अभिनेत्री संपदा जोगळेकर, सामाजिक कार्यकर्ता वंदना करंबळेकर, भाषा अभ्यासक डॉक्टर प्रकाश परब, छायाचित्रकार इंद्रजित खांबे, प्राचार्य शमशुद्दीन अत्तार हे मान्यवर सहभागी झाले होते। युवा प्रतिनिधी म्हणून कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे, कृषी व्यावसायक पंकज दळवी, कोकणसात लाईव्हच्या जुईली पांगम, जीवनशाळेचे हसन खान यांना निमंत्रित करण्यात आलं होतं। सूत्रसंचालन राज्यशास्त्राचे अभ्यासक डॉक्टर दीपक पवार यांनी केलं। कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, निवडणूक विभाग कार्यालय, भोसले नॉलेज सिटीच्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल।